नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. बांदा दाणोली आंबोली रस्त्यावर वाफोली डोंगरीकर हॉटेल समोर तिलारी पाटबंधारे विभागाच्या पोट कालव्याच्या पाईपलाईनसाठी खोदण्यात आलेल्या चरातील माती वाहून गेल्यानं या ठिकाणी जीव घेणे भले मोठे खड्डे पडलेत. मार्गावर आडवा चर खोदल्यानं भरावासाठी टाकलेली माती वाहून गेल्यानं हा रस्ता वाहतुकीस आता धोकादायक बनलाय. विशेषतः रात्रीच्या वेळी दुचाकी चालकांचा अपघात होऊन इथे बरेच जण जखमी झालेत. तसंच पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साचून मार्गावर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. वाहन चालकास पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यात खड्डा आहे हे सुद्धा कळणं कठीण होतंय. त्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाहीये. अपघात होऊन जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण, असा संतप्त सवाल स्थानिकांतून उपस्थित होतोय. पावसापूर्वी रस्त्यांवर खोदाई करण्यात आल्यानंतर भरावं टाकून सिमेंट काँक्रिटीकरण करणं गरजेचं होतं. परंतु तिलारी पाटबंधारे पोट कालव्याच्या पाईपलाईनसाठी खोदाईनंतर फक्त माती टाकून चर बुजवण्यात आलाय. यानंतर रस्त्याची पहिल्याच पावसात दुरावस्था झाली आहे. गोव्यातून आंबोली येथे वर्षा पर्यटनाला जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. हजारो पर्यटक या रस्त्यावरून प्रवास करतात. तसंच मुंबई, पुणे, सांगली, सातारा येथून गोव्यात जाण्यासाठी याच मार्गानं प्रवास करावा लागतो. खड्डे पडलेल्या ठिकाणी 10हून अधिक अपघात झाले असून वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. येथे मोठी दुर्घटना उद्भवल्यास सर्वस्वी संबंधित विभाग जबाबदार राहील, असा इशारा स्थानिकांनी दिलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.